श्री ओम नमो शिवाय नमः। श्री शिवलीलामृत अध्याय 3। श्री गणेशाय नमः। जय जय शिव मंगलधामा निजजन हृदयारामा चराचर फलांकित द्रुमा नामानामातीत तू इंदिरावर भगिनी मनरंजना षडास्य जनका शपरी ध्वजदहना ब्रह्मानंदा भाललोचना भवभंजना त्रिपुरांतका हे शिव सद्योजात वामघोरा तत्पुरुषा ईशाना ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा गिरिजारंगा गिरीशा गंगाधरा भोगीभूषणा सर्वव्यापका अंधकमर्दना परमातीता निरंजना गुणत्रय विरहित तू हे पयहा फेन धवल जगज्जीवन द्वितीयाध्यायी कृपा करुण अगाध सुरसाख्यान शिवरात्री महिमा वर्णविला यावरी कैसी कथेची रचना वदवी पंचमुकुट पंचानना शौनकादिका मुनिजना सूत सांगे नैमिषारण्यी इक्ष्वाकु वंशी महाराज मित्र सहनामे भुभुज वेदशास्त्र संपन्न सतेज दुसरा बिडौजा पृथ्वीवरी पृतनावसने करुण घातले उर्वीस पालान प्रताप सूर्य उगवला पूर्ण शत्रुभगने मावळती तो एकदा मृगया व्याजे करुण निघाला धुरंधर चमू घेऊन घोरांदर प्रवेशला विपिन तो सावजेच हुकडून उठली व्याघ्र वृकरीस वनकेसरी मृगमृगी वनगौ वानर वानरी शशक जंबुकाच्या हारी संहारी तनृपवर चातक मयूर बदक कस्तुरी कुरंग जवादी बिडालक नकुल राजहंस चक्रवाक पक्षी श्वापदे धावती नृपे मारिले जीव बहुअस त्यात एक मारिला राक्षस महाभयानक तामस गतप्राण होऊन पडियेला त्याचा बंधू परमदारुण तो लक्षिता झाला दुरुण मणिकापट्य कल्पुन म्हणे सूड घेईन बंधूचा मित्र सहपातला स्वनग्रास असुरे धरिला मानव वेश कृष्ण वसन वेष्टित विशेष दरवी स्कंदी घेऊन या नृपासी भेटला येऊन म्हणे मी सूपशास्त्री परमनिपुण अन्न शाखा सुवास करीण देखोन सुरनर भुलती राये ठेविला पाकसदनी त्यावरी पितृतिथी लक्षुनी गुरुवशिष्ठ घरा लागुनी नृपश्रेष्ठे आणिला भोजना आला अब्जनंदन तो राक्षसे कापट्य स्मरुण शाकात नरमांस शिजवून ऋषी सानून वाढिले त्रिकाळ ज्ञानी वशिष्ठ मुनी सकळ ऋषीं माझी शिरोमणी कापट्य सकळ जानुनी मित्र सहशापिला म्हणे तू वणी होई राक्षस जेथे आहार न मिळे निशेष मी ब्राह्मण मज नरमांस वाढिले कैसे पापिया राव म्हणे मी नेने सर्वथा बोलावा सूपशास्त्री जाणता तव तो पळाला क्षण न लागता गुप्त रूपे वना पुल्या राव कोपला दारुण मज शापिले काय कारण मीही तुझ शापिन म्हणून उदक करी घेतले तव रायाची पट्टराणी मदयंती नामे पुण्यखाणी रूपे केवळ लावण्य हरिणी चातुर्य उपमे जेवी शारदा मदयंती म्हणे राया दूरदृष्टी पाहे विचारुनिया शिष्य गुरुशी शापावया अधिकार नाही सर्वथा गुरुसी शाप देता निर्धारी आपण नरक भोगावे कल्पवरी राव म्हणे चतुर सुंदरी बोलली ससाच हे म्हणे हे उदक खाली टाकू जरी तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री मग आपुल्याच प्रपदांवरी जल टाकी मित्रसह तो जाणूपर्यंत चरण दग्ध झाले कृष्णवर्ण कुष्ठ भरला मग तेथून कल्माशपाद नाम त्याचे वशिष्ठे जानुनी वृत्तांत
रायासी उशाप देत, म्हणे 12 वर्षी होशील मुक्त, एसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान, मग कल्माशपाद राक्षस होऊन, क्षुधाक्रांत निशिदिन, वनी जीव भक्षी सर्व. परम भयानक असुर, विशाळ देह कपाळी शेंदूर, विक्राळ वदन बाहेर शुभ्र, दंत दाढा वाढलिया. जीव भक्षिले आसपास, वनी हिंडता तो राक्षस, एक ब्राह्मण कुमर डोळस, 12 वर्षी देखिला. सवे त्याची ललनाची मणी, दोघे क्रीडती कौतुके वनी, तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसे दरुणी, भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत, अरे तू मित्र सहराजा पुण्यवंत, गो ब्राह्मण प्रतिपाळक सत्य, माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी, करुणा बाकी पदर पसरी, सवेची जाऊनी चरण धरी, सोडी झडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा, महत्पाप घेऊ नको एकसरा. स्वर्ग मार्ग तरी चतुरा, कैसा पावसी अंतकाळी, ऐसी करुणा भाकिता कामिनी, निर्दय भक्षिला तेच क्षणी, अस्थि पंजर टाकुनी, ये पुढे दिदला. तव ती दुःखे करुणी, आक्रोशे कपाळ पिटी धरणी, मृत्तिका घेऊनी घाली वदनी, कोण वनी सावरी ती ते. मग तिने शाप दिदला राया ते, जो अलोट विधी हरिहराते, म्हणे मदयंती संग सुरते, प्राण जाईल तेच क्षणी. कोणे एके स्त्रीचा संग सोहळा, तुझ न घडो रे चांडाळा, ऐसा शाप वदोनी ते वेळा, केल्या गोळा अस्थिपतीच्या. तत्काळ प्रवेशली अग्नी, इकडे 12 वर्षी शापमुक्त होऊनी, राव स्वनग्रा येऊनी, वर्तमान सांगे स्त्रियेसी. येरी कपाळपिटी आक्रोशे करुण, म्हणे झाले वंशखंडन, पतीस म्हणे ब्रह्मचर्य धरुण, प्राणापुला रक्षिका. अनिवार अत्यंत म्हण, न करी कोणे स्त्रियेशी संभाषण, खदिरांगाची सेज आजपासून, झाली तुझ लागी जानपा. परम तळमळी राजेंद्र, जैसा सापळा कोंडिला व्याघ्र, की महाभुजंगाचे दंत समग्र, पाडोनी गारुडी दीन करी. की नासिकी वेसन घालून, महावृषभ करीती दीन, की वनी निरंकुश वारण, धरुण क्षीण करीती मग. तैसा कल्माश पादभूप, होऊनी राहिला दीनरूप, पुढे प्रकाशवया कुळदीप, आपण धर्मशास्त्र पाहतसे. तेथीचे पाहुणी प्रमाण, वशिष्ठे मदयंतीस भोग देऊन, अमोघ वीर्य पडता पूर्ण, दिव्यपुत्र जाहला. तेने पुढे वंश चालिला, असो तो राव मृगयेस निघाला, यथारण्य तथा गृह वाटे नृपाला, भोग त्यजिले सर्वही. मनात मनोज विकार उठत, विवेकांशे कामैभावरित, म्हणे स्त्रीस वैधव्य मज मृत्यू, ते कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन, प्राक्तन विचित्र दारुण, देवावरी काय बोल ठेवून, भोगिल्या विन न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त, वनी हिंडता मागे पाहत, तो पिशाच भयानक अत्यंत, रायापाठी उभे सदा. दंपत्ये पूर्वी मारिली, ती ब्रह्महत्या पाठीसी लागली, राजा तीर्थे हिंडता सकळी, परी कदा काळी न सोडी स्वप्नी जागृतीत, महाविक्राळ दात कर्कराखात, राये व्रते केली बहुत, दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला, मिथुला नगरा समीपाला, वनश्री देखता आनंदला, परिब्रह्महत्या पाठीसी उभी. वृक्ष लागले बहुत, आम्रवृक्ष फळभारे डोलत, पोफळी रातांजन विराजित, केळी नारळी खरजुरिया, चंपक जाई जुई मालती,
मोगरे पुन्नाग राजशेवंती, मलयागार कृष्णागर जाती, जपा करवीर कोविदार. वडपिंपळ औदुंबर, पारिजातक बकुल देवदार, कपित्थ बिल्ब अंजीर, अर्जुन पिचुमंद कदंबते. ऐसिया वना माझी नृपती, क्षण एक पावला विश्रांती, परिते पाठीसी पापमती, ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्यवासरमणी, की निधान जोडे रंका लागुनी, की क्षुधिता पुढे उचंबळुनी, क्षीराब्धी जैसा पातला, की मरती याच्या मुखात अकस्मात घातले अमृत, की चिंताग्रस्तासी प्राप्त चिंतामणी जाहला. तैसा तापसिया माझी मुकुटमणी, शिष्या मांदी सवे घेऊनी, महाराज तपस्वी गौतम मुनी, ते स्थानी पातला. राये घातले लोटांगण, दाटला अष्टभावे करुण, उभा ठाकला कर जोडून, करी स्तवन प्रीतीने. सहज होता संत दर्शन, पापे संहारती संपूर्ण, तू विलोकिसी जरी कृपा करुण, तरी रंक सहस्त्र नयन होय. यावरी तो महाराज गौतम, कल्माशपादा पुसे कुशलक्षेम, राज्य राष्ट्रज प्रजा अमात्य परम, सुखे करुण नांदती की. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, स्वधर्म आचरती की समग्र, पशुसेवक पुत्र कलत्र, समस्त सुखरूप आहेत की. राम म्हणे आपुल्या कृपे करुण, समस्त आहेत क्षेम कल्याण, परंतु आलासी वाटते दुरुण, आनंद घन दिसतोसी. तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर, ब्रह्महत्या दूर होईल समग्र, मग पूर्व कर्म आपुले दुस्तर, ऋषीप्रती निवेदिले. गौतम म्हणे परम पवित्र, भू कैलास गोकर्ण क्षेत्र, तेथुनी मी आलो अपार, महिमा तेथीचा न वर्णवे. ओंकार रूपे कैलासनाथ, भवानी सहित तेथे नांदत, सूर असुर किन्नर सेवित, अर्धमात्रा पीठजे. त्या गोकर्णीचे शिवदर्शन, ब्रह्मादिका सुदुर्लभ जान, तेथे इंदिरे सहित जनार्दन, तपगहन आचरत. कोटी सूर्याची प्रभा, मृडानी सहित शिव उभा, कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा, तेथीची शोभा न वर्णवे. इंद्र सनकादिक ब्रह्मपुत्र, तेथेची वसती अहोरात्र, जेथीचे पाषाण तरुवर, समग्र निर्जर अवतरले. सत्यवती हृदयरत्न, जेथे करी अनुष्ठान, वशिष्ठ भृगु जामदग्न, गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडानी नायक, मंडपघसनी होतसे देख, नारद तुंबरू गायक, जेथे गाती शिवलीला. गोकर्णाभोवते समग्र, उभे अखंड देवांचे भार, मुखे गर्जती शिव हर हर, आनंद थोर होतसे. ऋषी करीती वेदघोष, अष्टनायिकांचे नृत्य विशेष, किन्नर गंधर्व गायक सुरस, तोषविती महेशाते. ते अतिउत्तम स्थान, तेजोमय प्रकाश गहन, नाना वृक्ष लागले सघन, कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलकीत, चारिद्वारे मणिमय खचित, ऐरावता रूढ अमरनाथ, पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेसी रक्षी सूर्यनंदन, पश्चिमेसी वारुणी रमण, उत्तरेसी वैश्रवण, प्राणमित्र शिवाचा. कर्पूर गौर भवानी सहित, घवघवीत तेजे विराजित, भू कैलास साक्षात, माहेर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान, त्या भोवते महासिद्धीचे पूजन, त्या भोवते कात्यायनी आवरण, अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकादश रुद्र, तेथेची वसती अहोरात्र, अष्टवसु दिक्पाळ समग्र,
जोडोनी कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडुनी, अखंड आराधिती पिनाक पाणी. रायासी म्हणे गौतम मुनी, मीही वसतो सदा तेथे. वरकड क्षेत्री लक्ष वरुषे जाण, तप आचरला निर्वाण. गोकर्णी एक दीन, होय प्रसन्न सदाशिव. अमावस्या संक्रांती सोमवार, प्रदोष पर्वकाळ शिववास. समुद्र स्नान करिता समग्र, फळ होय तीर्थांचे. रावण कुंभकर्ण विभीषण, याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान. ते निर्वाण लिंग दशानने जाण, कैलासाहुनी आणिले. गणेशे स्थापिले ते लिंग, ऋषी म्हणती सुता ते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग, श्रवण वाट पाहती. यावरी सूत वक्ता निपुण, रावण मातेसी कैकसी अभिधान. ती नित्य लिंग पूजना विन जाण, उदक प्राशन न करीच. पंचधान्यांचे पिष्ट करुण, लिंग करी कामना धरुण. व्हावे रावणाचे कल्याण, जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शक्रे तिचे लिंग नेऊन, समुद्री टाकिले द्वेषे करुण. त्या लागी रात्रंदिन, रावण माता अन्न न घे. रावण म्हणे माते लागुण, मी मुख्यात्मलिंग आणितो जाऊन. कैलासा प्रती द्विपंचवदन, जाता झाला साक्षेपे. तपाचरला दारुण, जो चतुष्षष्टी कला प्रवीण. जेने वेदांची खंडे करुण, सारासार निवडिले. चतुर्दश विद्या पारंगत, शिवासी आवडे अत्यंत. दशमुखे गायन अद्भुत, केले त्याने स्वामी पुढे. आपुले शिर छेदून स्वहस्ते, शिरांच्या तंती करुणी स्वरयुक्त. दशमुख गात प्रेम भरित, उमानाथ संतोषे जेने. राग उपराग भार्यासहित, मूर्छना शरीर कंपित. सप्तस्वर ताल संगीत, शास्त्र प्रमाण गातसे. गद्य पद्य रचना नाना कळा, गीत प्रबंध अखंड नाममाळा. गाता प्रीतीने शिवलीला, शंभू तोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो दशमुखा, इच्छित माग तुझ प्रिय जे का. दशकद्वय नयन म्हणे कामांतका, आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनात जे सुंदर, ऐसी ललना देई सुकुमार. ऐकून संतोषला कर्पूर गौर, भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्र सूर्याची प्रभा पूर्ण, ऐसे लिंग काढिले हृदयातून. की ब्रह्मानंद रस मुरोण, दिव्यलिंग ओतिले. सहस्र बाल सूर्य न पावती सरी, ऐसी प्रभा पडली दश दिशांतरी. दिधले रावणाचे करी, जे अतर्क्य ब्रह्मादिका. जे मुनिजनांचे ध्येय ध्यान, जे सनकादिकांचे देवतार्चन. वेदशास्त्र पुराण, दिव्यलिंग वर्णिती. जे त्रिगुणातीत परब्रह्म, जे अज अजित अनाम. सच्चितानंद निर्वाण धाम, योगी आराम पावती जेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्रे, ज्याने रचली इच्छा मात्रे. ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे, ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन, म्हणे हे त्रिलोचन त्रिदोष शमन. लावण्य सागरीचे निधान, त्रिभुवन सुंदर ललना दे. जी अपर्णेची अपर प्रतिमा, ऐसी देई मज सर्वोत्तमा. सच्चितानंद पूर्ण ब्रह्मा, नामा नामातीता तू. शिव म्हणे इची प्रतिमा विशेष, निर्मून शके विधीश. भोळा चक्रवर्ती महेश, म्हणे हेची नेई अपर्णा तू. रावणे अवश्य म्हणोनी, स्कंदी घेतली स्कंदजननी. दिव्यलिंग हाती घेऊनी, लंकानाथ चालिला. दक्षिण पंथे जाता सत्वर, गज बजिले सकळ सुरवर. गजानन स्कंद वीरभद्र,
नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन, हे कैसे तुझे उदारपण. भवानी बैसलासी देऊन, पंचवदन हासतसे. म्हणे तियेचा कैवारी वैकुंठनाथ, तो धावेला आता स्नेहभरित. इकडे भवानी स्तवन करीत, हे पद्मजतात धाव वेगी. वारिजनयना इंदिरावरा, निगमागमा वंद्या सुहास्य वक्त्रा. हे नील पयोधर गात्रा, धाव वेगी सोडवी मज. हे मधुकैटभ नरक मुरभंजना, हे दशावतार धरा पीतवसना. हे मदनांतक कमान मानसरंजना, हे जनार्दना जगद्गुरु. हे कोटी मनोजतात श्रीधर, असुरमर्दन परम उदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर, विप्ररूपे आढवाला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना, कोठे मिळवली ऐसी ललना. दशमुख म्हणे हे अपर्णा, सदाशिवे दिदली. विप्र म्हणे खाली उतरून, न्याहाळू निपाहे इचे वदन. रावण पाहे तव ते कुलक्षण, अत्यंत कुरूप देखिली. भुवयास आठी अमंगळपूर्ण, वृद्ध गाल बैसले दंतहीन. गदगदा विप्रहासे देखून, टाकोनी रावण चालिला. मगर माधवे तये स्थळी, स्थापिली माता भद्रकाळी. इकडे असुर शिवाजवळी, म्हणे स्त्री अमंगळ कैसी दिदली. शिव म्हणे सत्यवचन, ते तुझ नाटोपे कवटाळीन. अनंत ब्रह्मांडे दाऊन, सवेची लपवील तत्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढून, स्वहस्ते निर्मिली रूप संपन्न. मया सुराचे उदरी जाण, उत्पन्न झाली तेच पै. तिच्या स्वरूपाची प्रती, नाही नाही त्रिजगती. अंगीच्या सुवासे धावती, काद्रवेय चक्रे प्रीतीने. तिचे नाम मंदोदरी, तिची प्रतिमा नाही उर्वीवरी. विशंती नेत्राचे चत्वरी, पट्टमहिषी पतिव्रता. मया सूर करील कन्यादान, वरी एक शक्ती देईल आंदण. सप्तकोटी मंत्रांचे गहन, सामर्थ्य असे जिये माझी. ते निर्वाण सांगातीन शक्ती, तुझ प्राप्त होईल लंकापती. महाशत्रुवरी निर्वाणी ती, प्रेरावित्वा सत्यपै. ऐसे ऐकताची रावण, परतला लिंग घेऊन. पूर्वस्थळासी आला जाण, तो गजानन गाई राखी. गजाननाचे स्तवन, देव करीती कर जोडून. म्हणती दिव्यलिंग सोडवून, स्थापी अक्षयी गणपती. ऐसा देवी प्रार्थिला एकदंत, तव रावणासी मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल न घालवत, चरफडीत मूत्र भरे. भूमीवरी लिंग न ठेवावे, ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊनी लघुशंकेस बैसावे, हेही कर्म अनुचित. तव तो सिद्धिबुद्धींचा दाता, विप्रवेशे गायी राखिता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता, लिंग हाती धरी हे. विप्र म्हणे लंकापती, माझ्या गायी राणोराणी पळती. तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती, लागेल हे न कळे मज. रावण म्हणे न लागता क्षण, येतो मूत्रशंका करुण. विप्र म्हणे 3 वेळा बाहीन, न ऐसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती, लिंग देत विप्राच्या हाती. दूर जाऊनी एकांत क्षिती, लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र, जो साक्षात अवतरला इंदिरावर. शिव उपासना करावया पवित्र, झाला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर, लोटले न सावरती अनिवार. एक घटिका लोटता इव वक्त्र, हाक फोडी गरजोनी. माझ्या गायी गेल्या दुरी,
हे आपुले लिंग घेई करी, रावण न बोलेची निर्धारी, हस्तसंकेते थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण, हाक फोडी गजानन, एवं घटिका झाल्या तीन, कदापि रावण न उठेची. जैसे पाखंडियाचे कुमत, नसरेची वारिता पंडित, तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य, पुन्हा एकदंत हाक फोडी. राक्षस आपुले लिंग सांभाळी, म्हणून ठेविले भूमंडळी, अक्षय स्थापिले कदा काळी, ब्रह्मादिका उपटेना. पृथ्वी सहित अभंग, एकची झाले दिव्यलिंग, रावण धावे सवेग, अशौच अपवित्र क्रोध भरे. लिंग उपटिता डळमळी कुंभिनी, महाबळे दशमुख पाहे उपटोनी, परी न उपटे तया लागुनी, अखंड अभंग जाहले. गुप्त झाला गजानन, गायी पृथ्वीत जाती लपोन, रावणे एक गायीचा कर्ण, धावोनिया धरियला. तोही न उपटे तया लागून, मग तेथेच केले लिंगपूजन, गोकर्ण महाबळेश्वर तेथून, नाम जान पडियले. रावण माता तेथे येऊन, ते नित्य करी शिवपूजन, आदिलिंग हे जाणून, करीती अर्चन सुर ऋषी. रावण कुंभकर्ण विभीषण, तेथेच करीती अनुष्ठान, त्याच्या बळे करुण, देव जिंकले रावणे. मयासूर मंदोदरी आणि शक्ती, देता झाला रावणाप्रती, लक्षपुत्र नातू गणती, 1.25 लक्ष जयाचे. इंद्रजिता ऐसा पुत्र, अक्षदशाक्षोहिनी सेनाभार, जेथीच्या अनुष्ठाने अपार, रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा, ऐसा गोकर्णीचा थोर महिमा, वर्णून न शके मधवा ब्रह्मा, येणे आम्हा तेथुनी जाहले. मिथुलेश्वराच्या यागा कारणे, आम्ही येत असता त्वरेने, अद्भुत एक वर्तले तुझ कारणे, कथा तेची सांगतो. एक वृक्ष न्यग्रोध विशाळ, त्या खाली आम्ही बैसलो सकळ, तो एक चांडाळीन अमंगळ, अति अपवित्र देखिली. सर्व रोग वेष्टित पूर्ण, जन्मांध गलित कुष्ठ भरले जान, किडे पडले सर्वांगी व्रण, दुर्गंधी उठली चौकडे. रक्तपीती भरोण, हस्तपाद बोटे गेली झडून, परमकुश्चित कुलक्षण, कैसे अन्न उदक तियेचे. दंतहीन कर्णहीन, गर्भीच तियेचे गेले लोचन, कर्ण नासिक झडोन, किडे पडले बुजबुजीत. अंगीचे चर्म गेले झडोन, वस्त्र पडले गळोन, धुळीत लोळे चांडाळीन, पाप पूर्वीचे भोगित. तिचा मरणकाळ जवळी आला जाण, वरते पाहिले आम्ही विलोकुण, तो शिवे धाडिले दिव्य विमान, तिये लागी न्यावया. दशभुज पंचवदन, शिवदूत बैसले 4 जण, कोटी सूर्य तेज विराजमान, प्रभा शशी समान एकाची. कोणी अग्नि तेजे विराजत, भालचंद्र शोभिवंत, दिव्य विमान लखलखीत, वाद्ये वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीती, किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे ऐक नृपती, मग तया प्रती पुसिले. हे दिव्य विमान घेऊन, कोणाचे करू जाता उद्धरण, ते म्हणती तिया चांडाळीनी लागून, शिवे आणू पाठविले निजपदा. मग म्या तयासी पुसिले, इणे पूर्वी काय तप केले, मग ते शिवदूत बोलिले, पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी केकय नामा ब्राह्मण, त्याची कन्या सुमित्रा जाण, आपुल्या सौंदर्य गर्वे करुण, कोणासनी ही मानिना.
ही बाळपणी विधवा झाली, तारुण्यमध्ये स्वधर्म विसरली, जार कर्म करू लागली, बापे शिकविल्या नायके. तो हे जाहली गरोदर, लोकनिंदा करीती समग्र, मग बापे केश धरुणी सत्वर, बाहेर घातले येसी. मग ही हिंडता देशांतर, कोणी एक सभाग्य शूद्र, त्याने इथे स्त्री करुणी सत्वर, समग्र द्रव्य ओपिले. तेथे अपत्ये झाली बहुत, ही अत्यंत मध्यमांसी रत, पुष्ट झाली बहुत, घुरणित लोचन उघडीना. शूद्र घेऊनी दासीदास, गेला क्षेत्री कृषिकर्मास, हे क्षुदित आठवणी मांसास, शस्त्र घेऊनी चालली. मध्ये माजली नुघडी लोचन, हा बस्तची आहे म्हणून, गोवत्साचे कंठी जाण, पापिनी सुरी घाली तसे. ते अट्टहासे उरडत, गायी हुंबरुनी अनर्थ करीत, इने कंठ छेदुनी गृहात, वत्स नेले त्वरेने. डोळे उघडुनी पाहे पापिनी, मग गोवत्स ओळखिले ते क्षणी, तेव्हा तिने शिव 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 उच्चारुणी, म्हणे करणी न कळता केली. मग अर्धवत्स मांस भक्षण, उरले टाकी बाहेर नेऊन, लोकात उठविले पूर्ण, गोवत्स मारिले व्याघ्राने. त्यावरी ही काळे मृत्यू पावत, तो येऊन या यमदूत, येस नेले मारित, बहुत जाचिती निर्दयपणे. कुंभी पाकी घालिती, असी पत्रवणी हिंडविती, तप्त भूमीवरी लोळविती, स्तंभ कवटाळिती तप्त जे का. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन, इचे काही आहे की नाही पुण्य, ते म्हणती शिवनाम उच्चारुण, गोवत्स वधईने केला. मग यम दिधले लोटून, चांडाळ योनीत पावली जनन, गर्भांध कुश्चळ कुलक्षण, विष्टामुत्रे भरली सदा. श्वानाचे उच्चिष्ट भक्षी जान, तव माय बापे गेली मरोण, मग ही हाती काठी घेऊन, गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्वकाळ लक्षण, गोकर्ण क्षेत्रा प्रतिसंपूर्ण, यात्रा चालली घोषगहन, नानाविध वाद्यांचा होतसे. शिवनामाचा घोषापार, शिवभक्त करीती वारंवार, त्यांच्या संगे ही दुराचार, चांडाळी ही चालली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी, पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी, म्हणे मज अन्न द्यावे यावेळी, बहुत पापिनी मी आहे. हाका फोडित हात पसरून, तो प्रदक्षिणा करीती भक्तजन, एके बिल्बपत्र नेऊन, तिचे हाती घातले. ते त्रिदळ चाचपून पाहत, मुखी घालावयाची नाही वस्त, म्हणून रागे भिरकावित, ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण, बिल्बदळे घडले शिवपूजन, शिवभक्तांसवे जागरण, घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनामे गर्जती जन, हेही करीत तसेची स्मरण, तीही वडा खाली येऊन, पडली आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्ववृत्तांत, शिवगणी सांगितला समस्त, मग ती दिव्य देह पावोनी बैसत, शिवविमानी ते धवा. आपुले पूर्वकर्म आठवून, करू लागली शिवस्मरण, मग शिवगणी नेऊन, शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे ऐकराया सादर, तू गोकर्णाप्रती जाई सत्वर, शिवरात्रीस पार्वती परमेश्वर, त्रिदळे करुणी अर्चिका. ऐसे बोलोनी गौतम मुनी, गेला जनकाच्या यागा लागुनी, कल्माशपाद तेच क्षणी,
गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्री स दिव्यलिंग मित्र सहराये पूजिले सांग. अंतरी सप्रेम अनुराग उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राव झाला निर्दोष. तो कैलासाहुनी आदिपुरुष पाठवीत दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण परमतेजस्वी दैदिप्यमान. अनंत बीजांचे रस पिळोन मूर्ती ओतिल्या वाटते. अनंत वाद्ये गरजती एक वेळा तेने रंग सुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुण वृंदारक. मित्रसह दिव्य देह पाऊन झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्रादिपदे ओलांडून नेला मिरवत शिवपदा. स्वरूपता मुक्ती पावोण शिवरूपी मिळाला आनंद घन. धन्य शिवरात्री व्रत पावन धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य तेने इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेष्टित मराळ जैसे विराजित की निधाना भोवते समस्त साधक जैसे बैसती. तरी पंडित तुम्ही चतुर तुमचे अवधान दिव्यालंकार. देवणी गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करुणिया. मद्विलासा तटविलासा ब्रह्मानंदा आदिपुरुषा. श्रीधर वरदा कैलास विलासा कथारस वदवी पुढे. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन खंड तृतीयाध्याय गोडा. श्री सांब सदा शिवार्पणवस्तु. शुभं भवतु. ओम नमो शिवाय नमः.